हरिओम श्रीराम अंबज्ञ। मी ऋतुराज सिंह बांदेकर, देवकर पाणी उपासना केंद्र कोल्हापूर। बापूंच्याबद्दल 2004 साली कळालं होतं, त्यावर मी 12वीला होतो आणि आम्ही कणकवलीमध्ये राहत होतो। तिथे यादव काकी राहत होते आमच्या शेजारी, त्यांच्या घरी बापूंच्या पादुका आणल्या होत्या, त्यामुळे बापूंच्याबद्दल माहीत झालं। त्यानंतर कोल्हापूरला 2010 साली पुढील शिक्षणासाठी आलो होतो आणि त्यानंतर प्रायव्हेट हायस्कूलला उपासना केंद्रामध्ये जात होतो। ॲक्च्युली बापूंच्याबद्दल बरेच अनुभव आलेत। आई जम्मू काश्मीरला गेली होती मागच्या वर्षी आणि तिथे 50 जणींचा ग्रुप होता, सगळ्या लेडीज होत्या। जम्मू काश्मीरला गेल्यानंतर स्क्वॅब टेस्टिंग झालं तिथे आणि स्क्वॅब टेस्ट केल्यानंतर 49 तिच्याबरोबर ज्या होत्या त्यांचा स्क्वॅबचा रिपोर्ट निगेटिव्ह आला आणि आईचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला। आणि ते हिंदीमध्ये बोलणारे लोक होते सगळे, आणि काय बोलत होते तिला काय कळत नव्हतं, फोन तर लागत नव्हता। आणि मला कॉन्टॅक्ट आई काय झालं असं काय झालं की ते सगळे कॉन्टॅक्ट मलाच करते ती, आणि तिने मला कसा काय तिचा फोन लागला काय माहिती, आणि मला फोन केला, मला म्हणाले ऋतुराज अरे असं असं झालं, फक्त माझे एकटीचाच रिपोर्ट पॉझिटिव्ह आला, तर मी काय करू। आणि ते लोक मला म्हणतात की तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हा। मी कशी होऊ ॲडमिट, आणि मला कायच माहीत नाही इथलं। म्हणलं आई घाबरू नकोस, फक्त बापूंची उदी लाव आणि बापूंना फक्त सांग की ह्यातून बाहेर काढा। मग मी पण घाबरलो होता, तर मी घाबरलो तरी ती पण घाबरणं, म्हणून मी म्हटलं मी पण बापूंना सांगतो। म्हणलं नेहमीप्रमाणे असं कुठलंही संकट जरी आलं तरी बापूंना पहिली हाक मारतो आणि बापूंना सांगतो बापू ह्या संकटातून फक्त बाहेर काढा, प्रत्येक संकटातून तुम्ही बाहेर काढले। आता एवढ्या लांब म्हटलं जम्मू काश्मीरला, म्हणजे तिथं तिचं कोण नाही, आणि कोरोना झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ह्यातनं आपल्या बाजूला कोणच नसते, म्हणजे बाजूला नसते आपल्याला कोण बघत पण नाही, कारण 2 वर्षापूर्वी आईला आणि पप्पांना कोरोना झाला, त्याईला मी अनुभव घेतलाय। आणि बापू तुम्हीच आहात आणि ह्यातनं तुम्हीच बाहेर काढा। आणि बापूंना गुरुक्षेत्र मंत्र म्हटला, रामारामाचा गजर केला आणि बापूंना म्हटलं बापू ह्यातनं तुम्हीच बाहेर काढणार आहात आणि तुम्हीच मला यातून आईला सुखरूप घरी घेऊन यायचं आहे म्हटलं। आणि सांगितल्या दुसऱ्या मिनिटाला मी गुरुक्षेत्र मंत्र म्हटला, रामारामाचा गजर 5 वेळा केला, 108 वेळा मला करायचा होता पण 5 वेळा झाला, मी मोजत होतो आणि 5वा गजर झाला आणि मला आईचा फोन आला, अरे ऋतुराज बापूने आपली म्हटलं हाक ऐकली आणि माझा रिपोर्ट म्हटली पॉझिटिव्ह आलाय निगेटिव्ह आलाय। म्हटलं असं कसं काही शक्य, अगं नाही तू म्हणाले नाही अरे ते दुसरे जे ऑफिसर होते आर्मीचे ऑफिसर तिथे असतात ते काय म्हणाले की परत यांचा आपण स्क्वॅब रिपोर्ट घेऊया। मग म्हटलं अगं परत कसं काय घेतला, काय माहिती बापूंनीच त्यांना बुद्धी दिली असणार आहे परदेशचा स्क्वॅब घ्यायचा, आणि तो त्यांनी स्क्वॅब घेतला तर तो रिपोर्ट अगदी निगेटिव्ह आला आणि मग तिला परत पुढच्या सहलीसाठी त्यांनी परमिशन दिली। म्हणजे परत ह्यावेळी बापूंनी परत साथ दिली, असं प्रत्येक वेळेला प्रत्येक संकटात बापू साथ देत आहेत आणि म्हणजे बापूंची कृपा आमच्या कुटुंबावर अखंड आहेच। हरिओम श्रीराम अंबज्ञ।